माझा बर्थडे हा आणि मी स्वतः माझ्या बर्थडेची डेकोरेशन करतोय. माझ्या वांगडा आम्ही दोघं मिळून बर्थडेचे डेकोरेशन करतोय आणि अजून तयारी पण जाऊक नाही हा कसली काही वयस लावचा सगळा. हॅपी बर्थडे बी. बघा इकडे बबल्याचो बर्थडे असा आणि त्याच्या बर्थडेचं डेकोरेशन चाललेलं असा. बर्थडेचं स्पेलिंग येणं नाही का मध्ये बोको बाहेर पडलो इसून. हे बोक्या तुझं रे काय कोणत्या काय कोणत्या मांडी शोधता बसा. DRI बर्थडे गिफ्ट बघितलं कोणी दिला कधी इल्लो मागाच्याकडे दिल्या वाडी धाडू. हे बबल्याचा गिफ्ट बघा. च्या पुढे येदल्याच्या पोरग्याचा येदला मोठा गिफ्ट आणि हा बघा आणि हा पण मध्ये तू पण भागीदारी करू घेतला ह्या मोठा गिफ्ट एवढ्याशा पोरग्याक एवढा मोठा गिफ्ट दिलेला. होय मरापर्यंत तर ते माझ्या बर्थडे मला तसला काय लावू नको प्लीज. त्याच्यापेक्षा डेंजर काहीतरी लाव बाबू खोय लावलं तुम्ही टाकलेलं फनी सॉन्ग टाकलंय तेव्हा बर्थडे फनी सॉन्ग टाकलं तेव्हा तर इला तिच्या भारी वाटला. इतके घाण वाटतात ह्या खाली बघा यांचा झालेला असा येडांचा मास्किंग टेप मास्किंग टेप हे बघ ती काढ बाहेर आहे ती सरची मध्ये बोक्याचं सांग. मास्किंग टेप काढून काढलाय बर्थडे असायला इतके बसा बोटाट नको मी पडते वाकडा आला थैन वर झाला. आता बस वाटेक घ्या वाटेक घे दिदीच्या वाटेक घे दीदीच्या वाटेक घे हा तू थैला लूज करू नको आणि वाईक दिदीच्या वाटेक दीदीच्या वाटेक खाली सोड जरा खाली सोड लूज सोड तू जरा हा बस झाला ना एवढं हा बस. इतकाच लावू नको पटकन उलट डेव्हिलांपासूनच ह्या करतात तुम्ही सबुरक हातात फाडूची असतात ती मी कागदाची असतात ती दाताने असं धर मी एवढं मेडा चाय काय हव्या आता तो धर पैकी आम्हाला कापी आज ना रिबिन खायची याच्या तोंडा फ्री गावली होती बड्डे बरोबर दुरी लायतर घे तोंडाक बांधलेलं ए बाई तू खेळत आहात त्या बरोबर ए बोकल्या तुझा ड्रेस बनवतो ए बोकली माझा ड्रेस आतो बोलनिया खाली अजून त्याच्या मधला लेटर बघ काय आहे आणि त्याच्या बरोबर मधल्या पीच्या खालती खालो खाल्लाय खूप लांब झाली एच हा तो बरोबर ह्याच्या हा बस बस गो वाय तो खूप लांब झाली गेलो बी हडे इलो एच आणि एचचा सेटलमेंट करूया ना हे हॅपी बीपी हात जरा पी आणि एच रांगेतला मधलो एच आणि वरचो पी दोघा एका रांगेतला बरोबर आहे त्याला सरकव घेता मी अरे असं सरकवूया ना नंतर हा येडाचा बर्थडे घ्या घालती बबल्या नजर लागते बबल्याक कोण नजर लायता विघ्नेशात खाणार मी नवीन कपडे घेतलो मी हा करतो विघ्नेश येतो का लगीन आहे मुझे काकाचा तुम्ही रेडी झाले गाईस लोकांना दाखवणार स्टोरी गाय तुझ्या बर्थडेची जी स्टोरी लिहिली आहे गणेशान लाडक्या बहिणीसाठी दाखवते त्याचा तोंडादी बंद करूया बघ गाणं आहे का स्पेशली गाणं आहे बघ चोरी करता धापता काय ते ह्या घरातला धापू गेला नको ती फालतूगिरी बर्थडे काय कोणी येऊचा नाही फुकटची नट्ट तू डोळ्यात गेला तर काय डोळ्यात गेला तर घाप करून केकचं नाव गेला दाखव गेला इकडचं गेलं रे इकडे टिंब वाव परत घाल का सगळा करू आहे परत माका तुमका काय सांगू
क्रीम नको बनव ती फेकून दिलं संपल्या बरोबर खाऊन संपलं बाबू आमच्या रात्री दुपारी असं ड्रेस एक पण नाही तिच्याकडे. म्हणून केक वरती काढून दिलो खय लाव्या लाव्या खय लाव्या ते वाटे गेला. अडे हा नको रे मॅडम दिसते. आता विचारलं की त्या eyeliner पण फसफसलो. आता डोळ्यात गेलं तर काय करतलं. तू गप रे किती तुझ्यामुळे फसफसलो. बरं आला. भंगार बोलतो भंगार केक आणि भंगार ड्रेस. असं ड्रेस कोणी गिफ्ट करूचा नाही का तरी पण छापलेलो आहे विचार. बवल्याची केकची बर्थडेची तयारी कम्प्लीट झालेली आहे. लाया मरे मीच लावाय गावा सगळा. अच्छी हेअरस्टाईल. सांगतेस तुरो बांध नाईट कसं असो. कानातली फोड काना हा ना घालतोय ती ना. सगळी हिरोईन वर्षाने कानातली घालून झपना नाही ते झपना नाही तरी नको ता करू. रेडी झालोय बर्थडे केक. शूट चालू होत आणि हे बोकड्याचं काय चाललंय जवळ केक बघ केक बघता गो दे का घाल मग मग एक फोटो काढून दिला नाही का अरे यार पिलू राधाकृष्ण प्रेम आतमध्ये. विदाउट लाईट अजून एक साल बुद्धी हो गई बुड्ढी एक साल बुद्धी हो गई मस्त बस झाली खूप झाली बबला 1 वर्ष बुड्ढा झालेला असा आता. बापरे बाप. ताट केकात मारशी. बर्थडे कामा नाही करणाऱ्या काम चोराचं बर्थडे काम चोर आजच्या दिवशी काय म्हणताय तुका चोर काम. टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर बबला हॅपी बर्थडे टू यू. जोर से बोलो हॅपी बर्थडे. फोटो काढा हळू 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 थांब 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 हळू काके. काय म्हणतात ते का कले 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 नाही काहीतरी वेगळा म्हणतात. हे नाही होतच नाही हे बघितलं बा तू एक मिनिट इम्पॉसिबल. सांगितलंय तरी बर्थडे आता म्हणते केव्हा झालं नोव्हेंबर दादा किती खोटा केव्हा झालं सांग नोव्हेंबर नोव्हेंबर. मग मीच किती नाही करू मग पार्टी गावणार होती ना नाही तू दिवसा नसते तू साधा सांगू मी सांगितलेलं मग असंच असतं म्हणून दाख थांब नीट कर नीट कर मम्मी दीदीन माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट आणलं ना स्पेशल. सुरवंट गिफ्ट तर माझा बर्थडे सेलिब्रेशन झाला. चला बाय गाईज.